चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। मळगाव रेल्वे स्थानक परिसरात हुंडाई i20 कारने अचानक पेट घेतल्याची घटना घडली आहे। आज पहाटे 5च्या सुमारास ही घटना घडली आहे। सुदैवाने यावेळी गाडीत कोणी नसल्याने दुर्घटना टळली। हातखंबा येथील पुलावर कंटेनर आणि आयशर टेम्पोची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला। या अपघातात एकाचा मृत्यू झालाय। कोल्हापूरकडून हातखंबाकडे येणाऱ्या ट्रकचे ब्रेक फेल झाल्याने हा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलाय। सांगेली खळणेवाडी रविवारी मध्यरात्री गवारेड्यांच्या कळपाने गुरुजी सावंत यांच्या काजू बागायतीला लक्ष्य करीत 25 काजूच्या कलमांचे नुकसान केले। यात सुमारे 1.5 लाख रुपयांचे नुकसान झाले। कणकवली तालुक्यातील फोंडा घाटात बुधवारी सायंकाळी मनु सकाराम हुंबे या 11 वर्षीय विद्यार्थिनीला शाळेतून घरी परतत असताना सर्पदंश झाला। घरी आल्यावर अस्वस्थ वाटू लागले। त्यानंतर तिला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले। सावंतवाडी नगरपालिकेच्या सफाई कामगारांच्या पगाराचा प्रश्न अद्यापही अदांतरितच आहे। गेल्या महिन्यात या सर्व कामगारांनी आंदोलन छेडले होते, त्यावेळी त्यांना आश्वासन देण्यात आले। मात्र या महिन्याचा त्यांचा पगार अद्यापही न दिल्यामुळे आज सकाळपासून 55 सफाई कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केले। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।